मुलीनो, काल शिवरात्रीचं सण होतं. शिवरात्रीचं सण होतं तर राजेश्री होती, अरुण होतं, मी होती, तर संतोष होता. चौघाला बघा मला माहीत नव्हतं शिवरात्रीचं सण आहे म्हणून. आई मम्मी उद्या शिवरात्रीचं सण आहे की काय आणला नाही म्हणलं. 8 वाजलं होतं, जाऊन फळाचा आणला, शेंगदाणा आणला आणि वाईस खजुरी आणल्या, काय काय होतं बघा सगळं आणलं उपासाचं. ते गाळल्या सगळं तिघं बसून सनी चौघं उपास आहे. आई मम्मी आण म्हणलं 1.5 किलो आणली. तर माझं राजेश्री बघा, काल माझ्या राजेश्री संतोष उपास नाही, मी पण नाही, कोणच नाही. बायका म्हणत होती धरा किंवा वर्षाचा आहे म्हणले. नाही माझे पिला नाही, मी कशाला उपास धरू म्हणून मी उपास धरली नाही, काय नाही बघा. काल संतू पण उपास धरला नाही, मी पण नाही. मला लई राजेश्री लई आठवण येते माझी पिल्यानं. माझं पिला बघा मला कशी सांगून गेल्या. मिशीन त्याचा प्रकार, त्याचा झंपर, ते कुठं फिरल कुठं जाई तिथं बघत राही, तू मरच तर असंच बघ म्हणून मला सांगून गेल्या. लई आठवण येते. कुठलं मला सण कळना, कुठलं मला फिरायचं कळना. एक दिवस मायनीला मी निघाली होती तर सगळीच होती, तर माझे सोनू दादा सगळंच होतं. तर मी गाडीवरनं खाली उतरली तर गाडी आली मागणं. तर सोनू दादा काय म्हणलं मला, आजी तुला काहीच कळना ग, गाडी आल्या म्हणून. मला गाडी ठोकणार होती, मला वडून गेलं, असं वडलं पोरगा. मी म्हणलं असं कर बाळा म्हणली, आहे तिथनं गाडी येतून तुला धडकलं असतं की म्हणून. मला काय एवढा अनुभव नाही बघा. राजेश्री गेली तर मला बी आत्ता जास्तच अनुभव नाही, काय नाही बघा. माझं मुलीनो हे हातानं बघा राजेश्रीला बारक्या मुलागत मी सगळंच केली. आता माझी पोरगी येईल, माझी पोरगी जगल, तर बी एवढं राजेश्रीला एवढं कळत नव्हतं. तर राजेश्री बारक्या मुलागत सगळं धुतली, सगळं केली. तर राजेश्री मला माघारी हात करायचं. मी म्हणलं राजेश्री माघारी हात करू नको, बारक्या पण हात बी धुतले, आता बरं नाही म्हणल्यावर बाळा हात मागं पुचत नाही म्हणून मी सगळं करते, घाण बिन काढते, गबस असं नको. तर राजेश्री संडास करत करत डोळ्यातलं पाणी काढली. मी म्हणलं नको डोळ्यातलं पाणी काढू, तर तुझी आई आहे, माझे करते काय बाळा, मी सगळं तुझे सेवाच करणार, तू काही भिवू नको, काय करू नको, तुझी स्वतःची मी आई आहे, माझं पोटातला गोळा आहे, तू भिवू नको, तू बघू नको माघारी फिरून म्हणलं. तर राजेश्री डोळ्यातलं पाणी काढताय. पैशासाठी करताय म्हणून आम्ही पैशासाठी करत नाही. हे बघा माझे पोटाचं गोळा आहे, आम्ही 10 वेळा मी नाव घेणार. कुणाचं जातं त्यालाच कळतं, लई पोटाचं गोळा आहे, लई पोट जळतो माझं. राजेश्री मी घेणारच नाव, 10 वेळा घेणार. त्रास झालं म्हणजे एक आई बापालाच माहीत असतं. माझे मुलीचं नाव 1000दा घेणार, माझं पोटाचं गोळा आहे, मी 1000दा घेणार. मला राजेश्री लई म्हणजे लई आत्ता जास्तच आठवण यायला लागली. राजेश्रीचं नवरा अरुण आणि गायत्री त्याचं 1000दा नाव घेणार बघा. ते मला लई आठवण येते ती. हे बघा हे हातानं काय लढलंय, इकडं राजेश्री तर इकडं गायत्री, इकडं राजेश्रीला मी घेऊन फिरली तर इकडं चारत होती. तुम्हाला माझं मला देवालाच माहीत आहे, लई लढलेलं आहे मी, मला लईच माहीत आहे हो. मला माझा पोटाचा गोळा लईच मला लईच ताप व्हायला लागला. 2 गोष्टी बोलून धन्यवाद.